प्रणाम. आजचा आपला चिंतनाचा विषय आहे मनाचे नको असलेले व्याप. आपल्या सर्वांच्या नेहमी अनुभवाला येणारी ही एक गोष्ट आहे. अनावश्यक असलेले मनाचे नको असलेले व्याप. दिवसातला बराच वेळ गरजेपेक्षा जास्त, ज्याची आपल्याला खरं म्हणजे गरज नसते, अशा प्रकारच्या मानसिक व्यापांमध्ये आपलं मन गुंतलेलं असतं. कधी आपण भूतकाळाच्या आठवणींमध्ये रमलेलो असतो, म्हणजे ज्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत त्यांच्याबद्दल आपण विचार करत राहतो. तर कधी भविष्याच्या काळजांमध्ये आपण गुंतलेलो असतो, ज्या गोष्टी अजून व्हायच्या आहेत त्यांच्याबद्दल विचार करून करून आपण काळजी करत राहतो. तर कधी नातेसंबंधांबद्दल विचार करत राहतो, तर कधी पैशांबद्दल विचार करत राहतो, तर कधी आपल्या प्रतिमेबद्दल, म्हणजे चार चौघांमध्ये आपली जी इमेज असते तिच्याबद्दल आपण विचार करत राहतो. या आणि अशा प्रकारच्या अनेक मानसिक व्यापांमध्ये आपलं मन गुंतलेलं असतं. पण थोडं थांबून शांतपणे आणि लक्षपूर्वक जर आपण ह्या सर्व गोष्टींकडे पाहिलं तर आपल्या असं लक्षात येतं की ह्यापैकी बरंचसं खरं तर गरजेचं नसतं, निरर्थक असतं. त्यांच्यावर इतका विचार करण्याची गरज नसते. हे सगळे आपल्या मनाचे अनावश्यक असलेले व्याप आहेत. नीडलेस क्लटर, मनाचे नको असलेले व्याप. आपल्या मनाचे व्याप दोन प्रकारचे असतात. पहिले म्हणजे आवश्यक असलेले व्याप, ज्यांची आपल्याला गरज असते, आणि दुसरे म्हणजे अनावश्यक असलेले व्याप, ज्यांची आपल्याला गरज नसते. हे जे पहिल्या प्रकारचे व्याप आहेत, आवश्यक असलेले व्याप, हे आपल्याला आपलं जीवन व्यवस्थित जगण्यासाठी, आपलं जीवन व्यवस्थित चालवण्यासाठी, आपल्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडण्यासाठी गरजेचे असतात. म्हणूनच आपण त्यांना या ठिकाणी आवश्यक असलेले व्याप म्हटलं. पण हे दुसऱ्या प्रकारचे जे व्याप आहेत, अनावश्यक असलेले व्याप, त्यांची आपल्याला गरज नसते. ते आपण स्वतः तयार करून बसलेलो असतो. आपल्याच मनाच्या काही सवयींमधून ते निर्माण झालेले असतं. म्हणजे आपल्या मनामध्ये एक असुरक्षिततेची भावना असते, तिच्यातून हे निर्माण झालेले असतात. तशीच आपल्या मनामध्ये एक नियंत्रण ठेवण्याची इच्छा असते, कंट्रोल करण्याची इच्छा, तिच्यातून हे निर्माण झालेले असतात. समजा एखाद्या वेळी एखादी व्यक्ती थोडं आपल्याला कठोर बोलली, त्यानंतर ती व्यक्ती निघून गेली, नंतर ती परिस्थिती बदलली, तरी त्या व्यक्तीबरोबर आपलं जे संभाषण झालेलं असतं ते पुन्हा पुन्हा आठवून आपण मनातल्या मनात त्या व्यक्तीशी वाद घालत राहतो. त्यावेळेसची जी परिस्थिती होती, जी सिच्युएशन होती, तो जो सीन होता, तो पुन्हा पुन्हा आठवून मनामध्ये रिपीट करत राहतो, घोळवत राहतो. आणि त्यामुळे आपल्याला काही साध्य होत नाही, कशाचीही आपल्या वास्तविक जीवनात भर पडत नाही. उलट आपल्या मनाचा ताण आपण वाढवून घेतो, आपल्या मनाचं ओझं आपण वाढवून घेतो. आपल्या मनाची बरीच शक्ती त्याच्यामध्ये खर्च होते. हे आणि अशा प्रकारचे अनेक मानसिक व्यापांमध्ये आपलं मन गुंतलेलं असतं. हे सगळे आहेत अनावश्यक असलेले, नको असलेले मनाचे व्याप. आणि त्याच्यामुळे दिवसातला बराच वेळ आपलं मन अशांत असतं, अस्थिर असतं. योगशास्त्रात अशा अस्थिर मनाच्या अवस्थेला मूढ किंवा क्षिप्त अवस्था असं म्हटलेलं आहे. योगशास्त्रानुसार मनाच्या ज्या 4 अवस्था आहेत त्यापैकी ही पहिली अवस्था, क्षिप्त अवस्था. ह्या ठिकाणी आपल्याला अवस्थांची नावं महत्त्वाची नाही, तर हे जे मनाचे अनावश्यक असलेले व्याप आहेत, नको असलेले जे व्याप आहेत, ते जर कमी झाले किंवा आपल्याला ते जर कमी करता आले तर नॅचरली, अगदी नैसर्गिकरित्या आपलं मन हलकं होतं, शांत होतं, स्थिर होतं.
आणि असे नको असलेले व्याप कमी करण्यासाठी किंवा घालवण्यासाठी बरेच उपाय आहेत. आपापल्या परीने आपण काही ना काही उपाय करीतही असतो. तसाच एक साधा, सरळ, परिणामकारक आणि प्रॅक्टिकली उपयोगी पडणारा एक साधा उपाय आहे. आपल्यापैकी बहुतेकांना त्याची कल्पना आहे, पण क्वचितच कोणी कोणी त्याचा आपल्या प्रत्यक्ष जीवनात उपयोग करून घेतो. तो उपाय म्हणजे असा की जेव्हा आपल्या मनामध्ये विचारांची गर्दी झालेली असते, आपलं मन गोंधळलेलं असतं, जेव्हा आपल्याला जाणवतं की आपलं मन खूप धावपळ करतं आहे, त्यावेळी थोडं थांबायचं आणि 2 ते 3 मिनटं दीर्घ, सावकाश आणि खोल श्वास घ्यायचा. 2 ते 3 मिनटं दीर्घ, सावकाश आणि खोल श्वास घ्यायचा. म्हणजे नाकाने दीर्घ श्वास आत घ्यायचा, क्षणभर थांबायचं आणि नंतर हळूवार श्वास बाहेर सोडायचा. असं 2 ते 3 मिनटं करायचं. छोटासा उपाय आहे, पण याचा परिणाम होतो. कारण गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये जेव्हा आपल्याला असा 2 ते 3 मिनटाचा पॉज मिळतो, हा 2 ते 3 मिनटांचा विसावा आपल्या जेव्हा मनाला मिळतो, तेव्हा हा विसावाच आपल्या मनाला सांगतो की सगळं ठीक आहे, एवढी धावपळ करण्याची गरज नाही, ऑल इज वेल. ज्यांनी हे केलेलं आहे किंवा जे करतात त्यांना याचा अनुभव आहे, याचा उपयोग होतो. प्रत्यक्ष केल्यावर ते लक्षात येतं. आणि अशा प्रकारे जेव्हा आपल्याला याची सवय लागते, म्हणजे आपलं मन जेव्हा गोंधळलेलं असतं, तेव्हा थोडं थांबून 2 ते 3 मिनटं आपण दीर्घ, सावकाश आणि खोल श्वास घेतला की हळूहळू आपल्या मनाचे काही व्याप आपण सोडायला शिकतो. याचं कारण असं की आपल्या मनाचे नको असलेले जे व्याप आहेत ते आपल्याच मनाच्या सवयींमधून निर्माण झालेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या नवीन सवयीमुळे ते व्याप कमी पण होतात. आणि हळूहळू आपल्या लक्षात यायला लागतं की काही विचारांना फक्त येऊ द्यायचं आणि जाऊ द्यायचं असतं. काही प्रश्नांना निरुत्तरित ठेवायचं असतं. आपल्या मनाला एक सवय असते प्रत्येकच प्रश्नाचं उत्तर शोधण्याची. पण हळूहळू आपल्यात लक्षात यायला लागतं की काही प्रश्नांची उत्तरं नाही मिळाली तरी आपलं काही बिघडत नाही. काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आणि पुढे चालायचं असतं. अशा प्रकारे चिंतन केल्यानंतर आपल्या मनामध्ये थोडी मोकळी जागा निर्माण होते. आणि जशी जशी ही मोकळी जागा आपल्या मनामध्ये निर्माण होते, जितकी जितकी ही मोकळी जागा आपल्या मनात निर्माण होते, तितकी तितकी आपल्या मनाची शांतता, स्थिरता आणि स्पष्टता वाढते, क्लिअरिटी वाढते. आणि आपल्याला आतल्या आत आपल्या अंतरंगात उमगायला लागतं की आपलं जीवन आधीपासूनच सोपं आणि सहज होतं. आपल्याच मनाच्या सवयींमुळे आपण ते गुंतागुंतीचं करून टाकलेलं होतं, कॉम्प्लिकेटेड करून टाकलेलं होतं. म्हणजे खिडकीच्या काचेवरची धूळ पुसली की ते बाहेरचं जे दृश्य असतं ते बदलत नाही, आपल्याला त्याचं दिसणं फक्त अधिक स्पष्ट होतं. अशा प्रकारे जेव्हा आपलं मन असं गोंधळलेलं असतं, मनामध्ये खूप गुंतागुंत झालेली असते, धावपळ करतं, त्यावेळी थोडं थांबून 2 ते 3 मिनटं असा दीर्घ, सावकाश आणि खोल श्वास आपण घेतला आणि ज्या पद्धतीने आपण आज चिंतन केलं तसा विचार करण्याची जर आपण थोड्याशा प्रयत्नाने सवय लावून घेतली, आणि ती लागते, तर आपल्या मनाचे जे आवश्यक असलेले व्याप आहेत ते
व्यवस्थित हँडल करण्यासाठी आपल्याला ऊर्जा मिळते आणि जे अनावश्यक व्याप आहेत, नको असलेले व्याप, ते कमी करण्यासाठी आपल्याला खूप मदत होते. आजचं चिंतन आपण इथेच थांबवू. आपण परत भेटू. प्रणाम. धन्यवाद.